नमस्कार बालमित्रांनो, आपल्याला आज इंग्रजीचं वन अँड मेनी बघायचं आहे। ते आपल्या युनिट 4 मध्ये नसलं तरी सुद्धा व्याकरणाचा जो काही भाग आहे की जो तुम्हाला पुढे उपयोगी असणार आहे तो भाग मी या ठिकाणी पुन्हा पुन्हा घेणार आहे। स्टार स्टार्स, क्लाउड क्लाउड्स, एनिमल एनिमल्स, ट्री ट्रीज, फ्लॉवर फ्लॉवर्स, फ्रेंड फ्रेंड्स, स्पॅरो स्पॅरोज, क्रो क्रोज, पिक्चर पिक्चर्स, टायगर टायगर्स। आता वनचे मेनी होताना तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल, प्रत्येक वेळा मेनीला काय लावलेलं आहे, एस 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 लावलेलं आहे। पेज नंबर 46 वरचे जे वन मेनी आहेत ते वन मेनी तुम्ही ऐकायचे, व्हिडिओ 2-3 वेळा ऐका। वन अँड मेनी तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि वहीमध्ये लिहायचे आहेत। आणि पालकांना एक सूचना आहे, नम्रतेची विनंती आहे की मुलांना वन द्या आणि त्याचे मेनी लिहायला सांगा। ओके।